हॅलो नमस्कार, मी रुपाली शिंदे आणि आपलं स्वागत आहे लोकमत ऑक्सिजनमध्ये. सो दात आपल्या व्यक्तिमत्व खुलवतं, पण अशी बरीच कारणं असतात ज्याच्यामुळे दातांची चमक कमी होते. कधी कधी काही खाद्यपदार्थ आपल्या दातांवर मुलामच वाढवतात. तसंच कधी कधी प्लाक जमा झाल्यामुळे दात पिवळसर दिसू लागतात. पण अशा प्रकारचं मलिनीकरण काढण्यासाठी काही उपयुक्त घरगुती उपचार आहेत जे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पण त्याआधी लोकमत ऑक्सिजन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. तर पाहूयात या 5 घरगुती उपाय कोणते आहेत. पहिलं म्हणजे खोबरेल तेल. हे सरप्राइझिंग आहे, पण नारळ तेल खरोखर आपले दात स्वच्छ करू शकतं. फक्त 1 चमचा नारळ तेल आपल्या तोंडात घ्या आणि 5 मिनिटांसाठी तसंच ठेवा. आपण आपल्या टूथब्रशचा वापर देखील करू शकतो. त्याच्यावर काही थेंब घेऊन 5 मिनिटांसाठी दात घासा. त्यानंतर आपलं तोंड स्वच्छ धुवा. दुसरं आहे ॲपल सायडर व्हिनेगर. ॲपल सायडर व्हिनेगरमध्ये ॲसिडिक ॲसिड, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारख्या संयुग असतात जे खराब जीवाणू नष्ट करतात आणि प्लाक तोडतात. तसंच ॲपल सायडर व्हिनेगरमधील pH आपल्या दातांवरील डाग काढून टाकतं. आपल्याला फक्त 2 मिनिटं दातांवर ॲपल सायडर व्हिनेगर चोळायचे आणि त्यानंतर आपलं तोंड पाण्याने धुवा. त्यानंतर आहे लिंबाचं साल. लिंबामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग एजंट असतं ज्याच्यामुळे आपले दात स्वच्छ होतात. फक्त आपल्या दातांवर लिंबाचा साल चोळा आणि नंतर तोंड स्वच्छ धुवून टाका. स्ट्रॉबेरी. जर आपल्याला स्ट्रॉबेरी खायला आवडत असेल तर आपल्यासाठी एक चांगली बातमी आहे. स्ट्रॉबेरी घासणं किंवा खाणं आपले दात नैसर्गिकरित्या पांढरं करतात. तर त्यात असलेले फायदेशीर अँटीऑक्सिडंट्समुळे हे शक्य होतं. त्यानंतर आहे बेकिंग सोडा. बेकिंग सोडाचे साफ करण्याचे गुणधर्म सर्वांनाच माहीत असतील, पण हे आपल्या दातांसाठीही चमत्कार करू शकतं. पाण्यात थोडं बेकिंग सोडा मिक्स करा. त्यापैकी काही पेस्ट आपल्या टूथब्रशवर लावा आणि 1 किंवा काही मिनिटांसाठी दात घासा. त्यानंतर आपले तोंड स्वच्छ धुवा. तर हे होते काही नैसर्गिक उपाय ज्याच्या मदतीने तुम्ही तुमचे टीथ व्हाईटनिंग किंवा दातावर एक चमक आणू शकता. बरं, तुम्ही कोणते नैसर्गिकरित्या उपाय करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असे कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा मला सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि लोकमत ऑक्सिजन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. व्हिडिओ जर्नलिस्ट आकाश जाधवसह रुपाली शिंदे, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.